कोणताही मसाला न वाटता एक हिरवं वाटण तयार करून आज आपण गुबगुबीत असा बटाटा पराठा करणार आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कढीपत्ता, कोथिंबीरचे देठ, 1 चमचा धने, जिरे, बडीशेप आणि मीठ घालून आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा. उकडलेले बटाटे मॅशरने एकदम बारीक करून घ्यायचं. कढईमध्ये तेल घालायचं, जिरे मोहरी घालून केलेलं वाटण घालायचं, हळद, हिंग, आमचूर पावडर घालायची, मीठ घालायचं आणि चांगला ठेचा परतून घ्यायचा. उकडलेला बटाटा यामध्ये घालून मॅशरने चांगला आपल्याला पुरणासारखा बारीक करून घ्यायचा. 10 मिनटं भाजी चांगली वाफवून घ्यायची. गार झाली की लिंबा इतके छोटे छोटे आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे. गव्हाचं पीठ मी नेहमीच चपातीला मळतोय, अगदी तसंच पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसर मळायचं आहे. पुरणपोळीसारखा उंडा करून घ्यायचा आणि हलक्या हाताने आपल्याला बटाटा पराठा लाटून घ्यायचा. मंद गॅसवरती खरपूस तेल तूप लावून भाजून घ्यायचा. छान असा नाश्त्यासाठी, सकाळच्या डब्यासाठी आपला बटाट्याचा पराठा बनवून तयार झाला.